वेलकम बॅक टू विनय भटक्या. मागच्या व्हिडिओत आपण बघितलं, आपण बाली सफारी आणि बाली झू बघितला. बाली हे बघितल्यानंतर आता आपण आलेलो आहे जेवणाकरता. आणि हे तुम्ही मागे बघताय हे कुर्निया रेस्टॉरंट आहे. अतिशय फेमस असं हे रेस्टॉरंट आहे. सी फूड करता तर खूप मोठं रेस्टॉरंट आहे. इथे बसण्याकरता जवळजवळ 450 लोकांची जागा आहे. इथे इंडियन फूड, व्हेज, नॉनव्हेज, त्याचबरोबर पालीचं पण जे स्पेशल लोकल फूड असतं ते त्याच्याकरता सुद्धा हे रेस्टॉरंट खूप फेमस आहे. या रेस्टॉरंटचं जर तुम्ही रिव्ह्यू वाचले तर याच्यात कळतं की दररोज सकाळी इथूनचं फ्रेश जे फिश असतं ते ह्या रेस्टॉरंटमध्ये येतं आणि त्याची मजा घेण्याकरता इथे बरेचसे पर्यटक येत असतात. तर आपण दुपारचं जेवण घेण्याकरता इथे आलेलो आहे. जेवण झाल्यानंतर मग आपण जाणार होते तानालोट टेम्पल आहे ते बघण्याकरता आपण जाणार आहोत. मागे बघताय तो मैत्री ग्रुपची आमची मंडळी आहेत. जेवणाकरता आम्ही बसलेलो आहे. ऑर्डरसुद्धा प्लेस केलेली आहे. आता जेवण कधी येते त्याची वाट बघतोय, कारण आता जायचं आहे ते टेम्पल बघण्याकरता. सगळेजण खूप एन्जॉय करतायत. व्यवस्थित वेल प्लॅन चालू आहे. ही आमची देवी गाईड म्हणून आहे, अतिशय सुंदर ऑर्गनाईज करते. ही पण प्राची याले US वरनं आलेली आहे खास. आणि सगळेजण आता बघतायत ते जेवण कधी येते ते. छान असं इथे जेवण मिळतं असं ऐकलं आहे. आणि नेहमीप्रमाणेच आमचं जे काही इंडियन आम्ही फूड मागवतो तेच दोन दोन तीन व्हेजिटेबल्स, एक नॉनव्हेज डिश, दाल तडका आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी इथे टेबलावर तुम्हाला दिसत आहेत. छान चव आहे. नेहमीप्रमाणेच इंडियन रेस्टॉरंटमध्ये जी काय चव असते ती त्याच प्रकारची सुद्धा इथे सुद्धा चव आहे. प्राचीनी घेतले ते इंडियन थाळी. आपण आपल्याकडे जशी महाराष्ट्रीयन थाळी मिळते तशी ही बाली थाळी आहे. तर या बाली थाळीमध्ये पण निरनिराळ्या प्रकारचे काहीतरी दिलेले आहेत. साटे, चिकन, व्हेजिटेबल्स, नंतर करी, राईस, सलाड, असे बरेचसे प्रकार इथे दिलेले आहेत. जेवण झाल्यानंतर आम्ही आलो आहे पार्किंगमध्ये, आमची गाडी लावली आणि आम्ही आलो आहे तानालोट हे टेम्पल बघण्याकरता. इथून जाताना दिसत आहेत आजूबाजूला ही रेस्टॉरंट दिसत आहेत. इंडियन रेस्टॉरंट तर सगळीकडेच तुम्हाला दिसत आहेत. हे पण राईट हँड साईडला पण बघा ही इंडियन रेस्टॉरंट आहे. आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला राईट टर्न घ्यायचा आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला बरीचशी दुकानं दिसतात. आपण बघतोय ही इथूनची सुंदर अशी बाजारपेठ आहे. हे टेम्पल कॉम्प्लेक्सच्या परिसराच्या बाहेर ही एक मोठी बाजारपेठ आहे, जिथे आपल्याला बालीचे पारंपरिक हस्तशिल्प, कपडे, सोवेनियर्स मिळतात. येथे आपल्याला दिसत आहेत ती अनेक कॅफे आणि रेस्टॉरंट्स. आणि ह्या रेस्टॉरंटमधून जेवताना तुम्हाला समुद्राचा सुद्धा आनंद घेता येतो. आता आपण शिरतोय ते तानालोट मंदिर परिसरामध्ये. तुम्ही पाहताय ते या मोठं असं प्रवेशद्वारामधून आपण आत शिरलो आहे. सगळ्या बालीच्या मंदिरामध्ये ते प्रवेशद्वार असं असतं. तानालोट मंदिर हे केवळ एका खडकापुरते मर्यादित नसून तो एक मोठा सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसा असलेला परिसर किंवा मोठा कॉम्प्लेक्स म्हणून म्हणता येईल. या कॉम्प्लेक्समध्ये पाहण्यासारख्या इतर बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता आपण समोर बघतोय तो पसरलेला अथांग असा निळ्या पाण्याचा असलेला समुद्र. काय अप्रतिम समोर तुम्हाला व्ह्यू दिसते बघा. आणि आजूबाजूची ग्रीनरी, समुद्र, त्याचं निळं पाणी, अथांग असा समुद्र आणि तिथून येणारा तो वारा. काय सुंदर असा हा कॉम्प्लेक्स आहे. इथून तुम्हाला इथे बऱ्याच ठिकाणी त्यांनी काय केले, व्ह्यू पॉईंटसुद्धा बनवलेले आहेत. जसं पर्यटकांना इथे थोडंसं असं उंच ठिकाणं आहेत आणि त्याच्यामुळे क्लिफ साईड म्हणता येईल. आणि त्याच्यावरनं त्यांना पर्यटकांना अतिशय सुंदर असा व्ह्यू दिसतो. इथून तुम्हाला जे दिसतंय ते एक मंदिर आहे. आपण तिथे आता मंदिरात जाणारच आहोत. आणि त्या मंदिराच्या तो खडकावर जे बसले आतमध्ये एक होल तयार झालेला आहे.
तर आपण तिथेच आता त्या मंदिराच्या इथेच जाणार आहे आणि इथून संपूर्ण समुद्र आणि खडकावर असलेले मंदिराचे पॅनोरमिक व्ह्यू आपल्याला घेता येतात. सूर्यास्ताच्या वेळी हे सर्व पॉईंट्स मग पर्यटकांनी अगदी गच्च भरलेले असतात, कारण इथून मिळणारे फोटो हे पोस्टकार्डसारखेच येतात. आम्ही जरा दुपारी आलो आहे. आमच्या टूर गाईडनी आम्हाला सगळी इथून परिसरामध्ये जी काय माहिती आहे ती माहिती दिली. तर साधारण एक 2 तास आमचा इथे वेळ होता आणि 2 तासानंतर परत आम्ही याच स्पॉटला जमण्याचा आम्हाला रिक्वेस्ट केली होती. काय तुम्ही समोर बघताय, काय सुंदर समुद्र दिसतोय बघा आणि लाटा पण बघा, काय अप्रतिम लाटा येऊन त्या खडकावर आदळत आहेत. या कॉम्प्लेक्समध्ये चालण्यासाठी सुद्धा प्रशस्त रस्ते असून पर्यटकांना बसण्यासाठी बाकेसुद्धा बऱ्याच ठिकाणी अशी उपलब्ध केलेली आहेत. स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही बघाल तर हा परिसर अतिशय शिस्तबद्ध आणि व्यवस्थित स्वच्छ असं ठेवलेलं आहे. मुख्य ताना लोट हे जे टेम्पल आहे आपण बघायला आलेलो आहे, त्याचा परिसर बघतोय, पण त्याच्याशिवाय सुद्धा इथे बरीचशी अशी टेम्पल आहेत. त्याच्यामध्ये आता आपण जे बघायला चाललो आहे ते पुरा बातू बोलॉंग म्हणून हे टेम्पल आहे आणि हे तानालोच्या अगदी जवळच्या असलेल्या एका पोकळ खडकावर तुम्ही दिसतोय तो समोर तो खडक त्याच्यावर असलेलं हे टेम्पल आहे. ते पण इतकं सुंदर फोटोग्राफी करता आपल्याला दिसतंय. दुसरं जे आहे ते पुण्य पेनाटारन ते सुद्धा आपण बघू. हे बघा आपण या पुरा बातू बोलॉंग टेम्पलच्या कॉम्प्लेक्समध्ये शिरलेलं आहे. काय सुंदर कॉम्प्लेक्स ठेवलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला एक दुसरं सुद्धा एक टेम्पल आहे आणि ते टेम्पल आणि हा परिसर आणि त्याच्यावरनं दिसणारा व्ह्यू काय अप्रतिम असा व्ह्यू दिसतोय बघा. तुम्ही तासनतास इकडे येऊन एक टक समुद्राकडे बघत राहू शकता आणि तुम्हाला निरनिराळ्या प्रकारचे व्ह्यूज इथून मिळू शकतात. पाऊस तर नव्हता, पण पाऊस थोडासा मधनं पडत होता, पण वातावरण त्याच्यामुळे थोडंसं थंडगार आणि छानपैकी असा समुद्राचा वारा आपल्याला दिसतोय. हे बघा काय व्ह्यू बघा, काय छान दिसत आहेत. आजूबाजूची गार्डन आहेत, तर त्या गार्डनमध्ये सुद्धा ह्या लोकांनी अतिशय सुंदर अशी ग्रीनरी मेंटेन केलेली आहे. ते समोर दिसतंय. आता आपण त्या साईडला चाललो आहे. तिथे आपल्याला मेन जे टेम्पल आपण बघण्याकरता आलेलो आहे त्या ताना लोट टेम्पल करता आपण तिथे बघण्याकरता जाणार आहोत आणि त्याच टेम्पलच्या परिसरामध्ये त्या साईडला 1-2 परत मंदिरं आहेत. बघा चालत जातोय आम्ही, निघालोय त्यातनं, पण व्ह्यू पण बघा. तुम्हाला जवळजवळ 180 डिग्रीचा असा हा सुंदर व्ह्यू दिसतोय. समुद्राचं पाणी पण असं फेसाळलेलं पाणी आहे आणि जेव्हा खडकावर आदळतं तेव्हा पण त्याचा आवाज, आता याच्यामध्ये मी जरा नॉईस करेक्शन केलेली आहे त्यामुळे तुम्हाला तो आवाज येत नाही, पण आवाजसुद्धा प्रचंड असा लाटांचा आवाज आपल्याला इथे दिसतोय. तुमचे रस्ते पण बघा, व्यवस्थित असे रस्ते तयार केलेले आहेत. 2 बाजूला गार्डन सुद्धा केलेली आहेत. व्यवस्थित कठडा सुद्धा बांधलेला आहे, म्हणजे पर्यटकांना असा तिथे जायचा त्रास होऊ नये म्हणून असा कठडा सुद्धा बांधलेला आहे. तिथे आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दुसरं पण एक टेम्पल आहे, पेना टारन म्हणून टेम्पल आहे. नंतर पुण्य जॅटी आणि नंतर एक आपल्याला आपण प्रवेशद्वार बघू. कॅन्डी बेटार म्हणून एक प्रवेशद्वार आहे, जे बालीच्या सर्वच टेम्पलमध्ये तुम्ही जेव्हा जाल तेव्हा ते प्रवेशद्वार असतं आणि त्या प्रवेशद्वारामध्ये तुम्हाला जायला लागतं. पण समोर बघा मग काय सुंदर असा विशाल परिसर असा दिसतोय आणि त्याच्या आजूबाजूची जी ग्रीनरी मगापासून मी तुम्हाला सांगतोय ती ग्रीनरी पण बघा, अप्रतिम ग्रीनरी आहे. मग तुम्हाला इथे 2 ते 3 तास नक्कीच आरामात स्पेंड करू शकतात आणि समोर हे दिसते ताना लोट टेम्पल. आता भरती आलेली असल्यामुळे आपण त्या टेम्पलवर जाऊ शकणार नाही, कारण समोर सगळीकडे पाणी आहे आणि हा कॉम्प्लेक्स पण बघा काय सुंदर कॉम्प्लेक्स आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आपण एखादं पोस्टकार्ड बघतोय की काय. समोर खाली लाटा पण बघा, काय प्रचंड वेगाने या लाटा येत आहेत आणि येऊन तिथे आदळत आहेत. स्वच्छता बोलल्याप्रमाणे अप्रतिम स्वच्छता. कोणीही तुम्हाला समुद्राच्या पाण्यामध्ये बाटल्या फेकलेल्या किंवा आजूबाजूला कचरा केलेला दिसणार नाही. झाडावरची फुलं तशीच्या तशी लोकांनी ठेवलेली आहेत, पर्यटकांनी. कोणी ते झाडावरची फुलं काढत नाहीत देवाला वाहण्याकरता, जे आपण आपल्याकडे नेहमी बघतो. हा बघा समुद्र पण बघा, म्हणजे तुम्हाला दर 2 मिनिटांनी या समुद्राकडे तुमचं लक्ष जातं आणि हा प्रचंड असा हा मोठाच्या मोठा समुद्र आपल्याला इथे खिळवून ठेवतो. इथे आम्ही दुसऱ्या एका टेम्पलमध्ये गेलो. इथे हा सुद्धा एक व्ह्यू पॉईंट आहे. आतमध्ये या टेम्पलचं नाव मला आता लक्षात नाही आहे, पण इथे सुद्धा एक छोटासा व्ह्यू पॉईंट केला आहे. आणि मग हे समोर जो दिसतोय, इथे आपण मगाशी ज्या टेम्पलमध्ये जाऊन आलो, तो रॉक आहे आणि त्याला होल झालेला आहे. हेच ते मी तुम्हाला सांगतो, जे एंटर करताना जे लागतं आपल्याला, त्याच्यामधनं आपण आतमध्ये शिरलेलो आहे. आणि ग्रीनरी पण बघा. मगातपर्यंत मी तुम्हाला ते सांगतोय, ग्रीनरी आणि आजूबाजूची स्ट्रक्चरसुद्धा जी बांधलेली आहेत, छोटी मोठी टेम्पल आहेत. त्या टेम्पलचं ही जी आर्क दिसते तुम्हाला इथे, म्हणजे तिथूनच आपण बालीच्या प्रत्येक देवळामध्ये असं आतमध्ये शिरतो. नारळाची झाडं पण बघा काय सुंदर दिसत आहेत. फारच सुंदर असा हा परिसर आहे आणि स्वच्छता इतकी सुंदर आहे की तुम्हाला कुठेही एखादा शोधायला गेलं तर कागदचा कपटासुद्धा इथे मिळणार नाही आहेत. 2-3 तास तर तुम्हाला या कॉम्प्लेक्समध्ये आरामात असं घालवता येईल. ही ग्रीनरी बघा आणि त्याच्यावरची स्ट्रक्चर, त्याच्यावरचं जे छप्पर, नंतर थोडंसं पावसाळी हवा असल्यामुळे आकाशामध्ये तुम्हाला थोडेसे ब्लॅक क्लाउडसुद्धा दिसत आहेत. लाटासुद्धा जोरजोरात येताना आपल्याला दिसत आहेत. आम्ही बऱ्याच वेळ तिथे बसलो होतो आणि हे जे टेम्पल आहे, हे टेम्पल मी बघण्याकरता जाणार होतो. मगाशी तुम्हाला मी दाखवलं, ते प्रवेशद्वार दाखवलं आणि तिथूनच त्याला म्हणतात कँडी बेटार आणि त्याला मुख्य प्रवेशद्वारच असं म्हणतात. परिसरात मी जेव्हा 2 प्रकारचे ते असे प्रवेशद्वार असतात आणि त्याला बालीनीच हिंदू संस्कृतीला याला कँडी बेटार असं म्हणतात. हे बाह्य जग आणि आध्यात्मिक जग यांच्यातील सीमा म्हणजे बॉर्डर दाखवते. आणि ह्या जो ताना लोटचा जो परिसर आहे, तिथूनचं थोडीशी माहिती अशी आहे की ह्या मुख्य मंदिराच्या समोरच्या गुहेमध्ये काही समुद्री साप असतात. आपण आता ते गुहा काय बघू शकणार नाही कारण भरतीची टाईम आहे, पण ते साप जे आहेत आणि स्थानिक लोक त्यांना मंदिराचे रक्षक म्हणून सुद्धा म्हणतात. नंतर तिथे दुसरंच एक तीर्था आमान म्हणून एक आहे. हेच जे मंदिर आहे, आता बघा पाणी असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही. तिथे ते गुहा आहेत खाली, मी तुम्हाला थोडेसे फोटोग्राफ नंतर दाखवेल. तर ह्या गुहेतून गोड पाणी येते आणि या पाण्याला पवित्र जल मानले जाते. समुद्राच्या ह्याच्यात असून सुद्धा तिथे ते आपल्याला पाणी गोड मिळतंय. इथे जो जाताना रस्ता दिसतोय, हा सनसेट टेरेस म्हणजे सनसेट पॉईंट बघण्याकरता आणि तानालोट टेम्पलचा सुंदर व्ह्यू बघण्याकरता हा रोड आहे. आणि तिथे पुढे आम्ही काय एवढा पुढे गेलो नाही, पण इथे आजूबाजूला तुम्हाला दिसत आहे ती दुकान आहेत आणि त्या दुकानामध्ये तुम्ही शॉपिंग करू शकता. परत आपण चाललोय ते मंदिरच्या व्ह्यू बघण्याकरता. काय सुंदर व्ह्यू दिसतोय बघा, अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. म्हणजे तुम्ही इथे आरामात 2 ते 3 तास आणि आरामात जाऊ शकता. आता हे जे आहे तानालोट मंदिर संकुलातील पुरा पेनाटरन लुहूर, आपण जे आत्ता बघतोय हे मंदिर समोर दिसतंय हे पवित्र मंदिर आहे. आतमध्ये एंट्रन्स त्या नव्हती, पण याची थोडी माहिती म्हणजे हे तानालोट मंदिराकडे आपण जेव्हा जातो तेव्हा वाटेवरच आहे. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे
हे मंदिर तानालोट संकुलातील एक प्राचीन मंदिर आणि पवित्र मंदिर म्हणून जातं. बालिनीज हिंदू परंपरेत पेनाटारन मंदिर हे मुख्य मंदिराच्या विधीसाठी आणि दैनंदिन उपासनेसाठीचे केंद्र मानले जाते. टेम्पलचा परिसर बघून झाल्यानंतर आम्ही आलो ते नारियल पाणी. इथूनचे नारळचे पाणी म्हणजे जबरदस्त मोठ्या आकाराचे नारळ आहेत. हे आपण कोकणामध्ये आपल्या पितो नारळाचं पाणी, पण त्याच्यापेक्षाही डबल असं हे नारळाचा आकार असलेलं तुम्हाला दिसतंय. मला वाटतं 2 लिटर तो पाणी नक्कीच असू शकेल. म्हणजे एका माणसाला हे पाणी संपवणं सुद्धा जर थोडंसं कठीण जाते. आम्हाला आमच्या मैत्री ग्रुपनी सर्वांना हे पाणी नारळाचं थंडगार पाणी आम्ही असं प्यायलं आणि खूप एन्जॉय केलं. हे हे जे हॉटेल आहे, रेस्टॉरंट होतं, त्या रेस्टॉरंटमध्ये बसण्याकरता जागा होती. मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथून तुम्ही जेवण किंवा नारळाचं पाणी घेऊन समोर जो समुद्राचा व्ह्यू आहे तो एन्जॉय करत तुम्ही इथे तुमचं जेवण, तुमचे ड्रिंक्स किंवा नारळाचं पाणी इथे घेऊन तुम्ही एन्जॉय करू शकता. काय अप्रतिम अशी विजिट आहे तानालोट टेम्पलची. आणि हे जे दिसते हे मी घेतलेलं आहे दुसरीकडनं. जेव्हा समुद्रात ओटी असते तेव्हा तुम्ही या तानालोट टेम्पलला आरामात चालत जाऊ शकता. आमच्या वेळी भरती होती, पण हे जर ओटी असेल तेव्हा बघा हे तुमचा परिसर कसा दिसतोय. आणि संध्याकाळी जर तुम्ही थांबले तर इथूनचा सनसेट पण काय अप्रतिम असतो. त्यामुळे बहुतेक लोक ओटीच्या वेळी आणि सनसेट पाहण्याकरता या टेम्पलच्या इथे येतात. झाल्यानंतर मग आमच्या नेहमीप्रमाणे गेटवे ऑफ इंडिया हे एक हॉटेलमध्ये आम्ही डिनर करता आलो. नेहमीप्रमाणेच इंडियन रेस्टॉरंट आहे. नेहमीप्रमाणे 1-2-3 व्हेजिटेबल्स, एक नॉनव्हेज डिश, नान, रोटी, बटर रोटी, असं हे नेहमीचं ठराविक आमचं असं जेवण घेऊन आमचा आजचा दिवस खूप भरगच्च कार्यक्रमामध्ये गेला. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं बाली सफारी आणि इथे तानालोट टेम्पल. सो थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आता पुढचा व्हिडिओ घेऊन येईपर्यंत बाय बाय. तुम्ही जर बालीला आला तर तानालोट टेम्पलची व्हिजिट कधी मिस करू नका. थँक्यू.